नमस्कार, कारवार न्यूजात तुमका स्वागत करता। कर्नाटकची संस्कृती प्राचीन असा। कला, साहित्य, वास्तुशिल्प, संगीत असे सगळे बाबतीत श्रीमंत राज्य कर्नाटक म्हण कारवार दिवेकर वाणिज्य महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर केशव केजी हेमी सांगले। कारवारच्या दिवेकर वाणिज्य महाविद्यालयात सोमाराक जाल्ल्या कर्नाटक राज्योत्सव कार्यक्रमात अध्यक्षस्थान स्वीकार करून उलयले प्राचार्य डॉक्टर केशव केजी। खूप महानुभावान कर्नाटक राज्य एकत्र करूक श्रम घेलात म्हणून सांगचे बरोबर विद्यार्थ्याक उखाणे सांगून त्याचो अर्थ सांगिल्ल्याक बहुमान वितरण केले। दिवेकर पदवीपूर्व कॉलेजाचे प्राचार्य ललिता शेट्टी हेमी कार्यक्रमात स्वागत केले। BCA विभागाचे मुख्यस्थ डॉक्टर हरीश कामत हेमी वंदन केले। पूजा नायक हेमी नृत्य कार्यक्रम आयोजित केले। राजेश मराठी हेमी कार्यक्रमाचे निरूपक जावन आशिल्ले। कोविडा लागून गेल्या 1.5 वर्षाच्या घरात आशिल्ली भुरगी शाळेत वच नसताना अभ्यासात फाटी पडची शक्यता असा। तेजेन अलग अलग उपक्रम राबवून तेमका अभ्यासात आसक्त जाऊ सारखे करू जाय असे जिल्हा कार्यदर्शी KP मोहनराज हेमी सांगले। जिल्हा पंचायत सभाभवनात मंगळवाराक जाल्ल्या KDP सभेत अलग अलग विभागाचे प्रगती पळोवन उलयले जिल्हा कार्यदर्शी KP मोहनराज। गेल्ल्या 1 आठवड्याच्यान शाळेक येवच्या विद्यार्थ्याली हाजरी प्रमाण कितला आसा? घाटार आणि समुद्र किनारपट्टी भागात सारखे असा की अभ्यासात व्यत्यास असा? हे सगळे पळोवन विद्यार्थी अभ्यासात आसक्त जाऊक प्रेरणा दिवू जाय। विद्यार्थ्याक बस पास मेळ्ळे की ना हेजे बद्दल KSRTC अधिकारी बरा उलोवन कोणाक बस पासाची समस्या जाऊ नजो असे क्रम घेवूक जाय। सगळे विद्यार्थ्याक मास्क घालूक सांगचे बरोबर मास्क स्वच्छ दवरचे बद्दल बी महत्व दिवू जाय अशी तेमी अधिकारीक सूचना दिली। नरसिंहा मार्केट कारवारात आशिल्ले आध्यात्मिक, धार्मिक, पूजा सामग्री आणि सांप्रदायिक शैली तयार केले शुद्ध आणि रुचकर खाण्याचे दुकान नरसिंहा मार्केट। आमच्याकडे सगळे नमण्याचे पूजा, होम, हवन, लग्न, मुंज, गृहप्रवेश असे सगळे शुभ कार्याक जाय आशिल्ले सामग्री मेळटात। केळी पाना, केळी झाड, केळी गडाळ, आंब्या पाना तोरण, 5 जातीचे जोडगिरी फळा, बेलपत्री, तुळशी, बाशिंग, लग्नाचो अलंकार केल्लो नाल, फुलाहार, अवळामाळ, पूजेचे कपडे, पूजेची आयदनां, मडकी, बुटी, होमाचे आयदन, शेणी, होमाकाडी, नवग्रह काडी, शंख, रुद्राक्षी असे सगळे पूजा हवन सामग्री मेळटात। तसेच गाई दूध, शुद्ध तूप, मोदक, बेसन लाडू, बुंदी लाडू, करंजी, चकली, आपेमेडी लोणचे, मव, पातळ गोड, अलग अलग पापड, चटणी पावडर, होममेड मसाला पावडर, शुद्ध हळदी आणि मिरची पावडर, कडधान्य हे सगळे नरसिंह मार्केटात मेळटा। शेंगा तेल आणि तूप वापरून शेव आणि अलग अलग लाडू तयार करून दितात। 87 वर्षाच्या ग्राहकालो विश्वास आशिल्ले तुमगेले नरसिंह मार्केट भारत देशाच्या खंय बी तुमकां जाय आशिल्ले वस्तू घरा पावयता। तुम्ही गरजेचे वस्तू खातीर भेट दिया नरसिंह मार्केट, कॅनरा बँका सकल, रायकर मॅनर, कैकिणी रोड, कारवार। आमगेल भारतीय आयुर्वेदाप्रमाणे आम्ही सध्या खाऊच्या आहारात आमगेल आरोग्याचे मूळ असा। तेजेन ज्या ऋतूत मेळचे आहार पदार्थ खाऊन सदुपयोग करून घेऊ जाय असे जिल्हाधिकारी मुल्ले महिलन हेमी सांगले। जिल्हा आयुष विभाग, महिला आणि बाल सुधारण विभाग, सार्वजनिक शिक्षण विभाग सहयोगात राष्ट्रीय आयुष अभियान आयोजनेत मंगळवाराक महिला आणि बाल सुधारण विभागाच्या स्त्री शक्ती भवनात 60वेचे राष्ट्रीय आयुर्वेद दिवस आणि
धन्वंतरी जयंती कार्यक्रम उद्घाटन कन उलयले जिल्हाधिकारी मुल्लई मुईलन. पहिले काळात रोग येवचे पहिलेत घरगुती औषध आमगेला आवय दिताले, पण आता आरोग्य बिघडल्यानंतर विदेशी औषध घेतात. ह्या विदेशी औषधात आशिल्ले केमिकल मिश्रणान एक वचून अनेक येवची शक्यता उरता. आमगेल देहाक तितूंत वाडचे भुरग्याक पोषण पदार्थ गरजेचे उरता. खंयचे संदर्भात कसलो आहार घेवूंक जाय हेजे बद्दल पालकान आवयन कळण घेवूंक जाय. आहार आणि आरोग्या बद्दल नागरिकांक जागृत करचे आणि माहिती दिवचे कार्यात आशा कार्यकर्ता अंगणवाडी कार्यकर्तालो पात्र मुख्य आसा. भुरग्यालो आरोग्य आणि भविष्याच्या दृष्टीन आयुर्वेदान पोषण असो संदेश घराघरा पावयचे कार्य जावूं जाय. तशेंच आयुर्वेदिक औषधाबद्दल जागृत आणि माहिती दिवूंक जाय म्हणटे मी सांगले. नंतर उलयले नगरसभा अध्यक्ष डॉक्टर नितीन पिकळे. आयुर्वेद औषधात आशिल गुण विदेशी औषधात ना. आयुर्वेद औषधान रोग मुळासकट ना जाता म्हणटे मी सांगले, पण सार्वजनिकांक हेजे बद्दल माहिती ना. हे माहिती दिवचे कार्य जावूंक जाय म्हण सांगले. आयुष अधिकारी डॉक्टर ललिता शेट्टी आणि इतर अधिकारी कार्यक्रमात उपस्थित आशिल्ले. ಆಯುರ್ವೇದ ಸಿದ್ಧ ಯುನಾನಿಯನ್ನು ಇಂತಹ ನಮ್ಮ ದೇಶದ ಭಾರತ ದೇಶದ ಏನು ಟ್ರೆಡಿಷನಲ್ ಮೆಡಿಸಿನ್ಸ್ ಅಂತ ನಾವೇನು ಹೇಳ್ತೀವಿ ಔಷಧಿಗಳು, ಇದರಲ್ಲಿ ಪ್ರಮುಖವಾದ ಅಂಶ ಏನಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ವಿಭಿನ್ನವಾದಂಥದ್ದು, ಅಂದರೆ ಡಿಫ್ರೆಂಟ್ ಆಗಿರುವಂಥದ್ದು. ಬೇರೆ ಲೋಕದಲ್ಲಿರುವಂಥ ಬೇರೆ ಮೆಡಿಸಿನ್ ಸಿಸ್ಟಮ್ಸ್ಗೂ ನಮಗೆ ಆಧಾರಿತ ಫಂಡಮೆಂಟಲ್ ಪ್ರಿನ್ಸಿಪಲ್ ಇರುವಂಥ ಡಿಫ್ರೆನ್ಸ್ ಏನಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಆಹಾರ ಮತ್ತು ಔಷಧಿಗೆ ವ್ಯತ್ಯಾಸ ಇದೆ. ನಾವು ಏನು ತಿಂತೀವಿ ಅದನ್ನೇ ನಾವು ಔಷಧಿಯಾಗಿ ತಗೊಳ್ತೀವಿ. ಔಷಧಿಯಾಗಿ ತಗೊಳ್ತೀವಿ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ समुद्रात बुडतेत आशिल्ले एक प्रवाशाले रक्षण केल्ली घटना भटकळ तालुक्याच्या मुर्डेश्वर समुद्रात घडली. शिर्सीच्यान 4 लोक प्रवासी भटकळ तालुक्याच्या मुर्डेश्वर हांगा प्रवासाक येयले. त्यांना 4 लोक मेळून समुद्रात पोवूंक गेल्ले. ह्या 4 लोकांपैकी 35 वर्स वयाचो अभय समुद्रात बुडतेत आशिल्लो. हे पळयले ओशियन एडव्हेंचर संस्थेच्या कर्मचारीन समुद्रात वचून तेगेले रक्षण केले. मुंडगोड तालुक्याच्या सानवळ्ळी डॅमाच्या डावे बाजून कालगे वयलो ब्रिज मंगळाराक कोसळ्ळो. तेजेन आतंकीत ग्रामस्थान मायनर इरिगेशन डिपार्टमेंटा विरुद्ध क्रोध व्यक्त केला. ह्या वर्सा खूप प्रमाणात पाऊस पडिल्ल्यान मुंडगोड तालुक्याच्या सनवळ्ळी डॅम संपूर्ण भरला. पण आता डॅमाच्या दावे बाजून कालगेवयर बांध कोसळिल्ल्यान स्थानिक लोकांक भय सुटला. आता दुसरे पटी बांध कोसळ्ळा. पयले पटी बांध कोसळिल्ले तेन्ना मायनर इरिगेशन डिपार्टमेंटाचे अधिकारी ताबडतोब येवन कोसळील बांधाचेर माती घालून दुरुस्त केल्ले. पण आता अधिकारी कॉल केल्यार रिसीव करतेत ना. डॅम भरील आसा आनी हांगा जास्त प्रवासी लोक येतात, बांदार फिरतात. असल्या वेळाचेर बांध कोसळ्ळ्यार व्हड अनाहुत घडतले. तेजेन बेगीन हो बांध दुरुस्त करूंक जाय म्हणून स्थानिक लोकांन आग्रह केला. उत्तर कन्नड जिल्ह्यात पोलीस विभागात अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीचे पोलीस कर्मचारी
रोस्टर पद्धती लागू करनासतना पदोन्नती देऊन अन्याय करचे सारखे करूक जाय म्हण कर्नाटक दलित रक्षण वेदिकेन जिल्हा प्रशासनामार्फत राज्यपालाक अर्जी दिली. प्रमोशन रिझर्वेशन ज्या राज्य सरकारान ठरोवंक जाय म्हण घेवन सुप्रीम कोर्टान आदेश केला. तेजेन राज्य सरकारान 2017चो ज्येष्ठता कायदो राष्ट्रपती खंयच्यान अंकीत करून 1978चो कायदो ज्येष्ठता करूंक जाय आनी आतां दिल्ले आशिल्ले प्रमोशन संरक्षण करूंक जाय असो आदेश आसा. पण उत्तर कन्नड जिल्ह्यात ह्या आदेशाचे पालन जातेत ना. सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचे पालन जावं जाय आणि इतर संपूर्ण माहिती आशिल्ले अर्ज तेमी आज दिले. कारवारच्या बेटकोलिंगा नौदलाचे अधिकारी स्थानिक लोकांक कसली माहिती दिनासतना रस्ता करचे कंपाऊंड वॉल बांधचे काम करतेत असा. या कामाक वापरत आशिल्ली यंत्रां घराचे वणटीक शीर येतेत असा. तेजेन हे काम बंद करू जाय म्हण स्थानिक लोकांनी जिल्हा प्रशासनाक अर्जी दिला. कारवार शहराच्या बैतकोल भूदेवी गुड्यार नौदळ कंपाऊंड वॉल बांधचे आणि रस्तो करचे काम करते आसा. हेजे बद्दल स्थानिक लोकांक कसलीच सारकी माहिती दितेत ना. मुख्य म्हणल्यार रस्तो करूक आणि कंपाऊंड वॉल बांधूक व्हड यंत्र वापरतेत आसा. तेजेन हांची जमीन हालू लागला. तेजेन स्थानिक घराच्या वणटीक शीर येयला. अशेंच काम चलतेत उरल्यार पुढच्या दिसाक घराची वणटी पडची शक्यता आसा. तेजेन हे काम बंद करूंक जाय. तशेंच हो रस्तो करचे आणि कंपाऊंड वॉल बांधचे उद्देश कितें म्हणून स्थानिक लोकांक माहिती दिवं जाय म्हणून आग्रह करून बैतकोल स्थानिक लोकांन जिल्हा प्रशासनाक अर्ज दिली. रामनगरात राष्ट्रीय सेवा योजनेच्या स्वयंसेवकान प्लास्टिक मुक्त भारत जनजागृती पथनाट्य सादर केले. रामनगरातल्या बापूजी ग्रामीण विकास समितीच्या पदवीपूर्व महाविद्यालयात रामनगर पोलीस, रामनगर सरकारी हॉस्पिटल, रामनगर ग्रामपंचायत हेमी मेळून आझादी का अमृत महोत्सव निमित्तान स्वच्छ भारत सुंदर भारत संकल्पनेत लोकांक जनजागृती करचे खातीर प्लास्टिक मुक्त भारत जनजागृती मोहीम केली. या टायमार राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवकान मैं हूं प्लास्टिक हे पथनाट्य सादर केले. रामनगर ग्रामपंचायत अध्यक्षा श्रीमती रोहिणी भोसले हेमी रुखाक उदक देऊन कार्यक्रमाचे उद्घाटन केले. या टायमार ASI श्री राजप्पा दोडमन्नी, श्री VS नाईक, PDO श्री राजू तळवार, सरकारी हॉस्पिटलचे अधिकारी श्री राजू कडकोळ, महाविद्यालयाचे समितीचे अध्यक्ष श्री गजेंद्र गाधले, रामनगर ग्रामपंचायत सदस्य, पोलीस तसेच महाविद्यालयाचे अध्यापक, विद्यार्थी आणि गावचे नागरिक उपस्थित आशिल्ले. प्लास्टिकचे परिणाम, जमीन, हवा याचे जातले दुष्परिणाम अनेक विषयी तेमी सांगले. पथनाट्याचे मार्गदर्शन आणि आयोजन राष्ट्रीय सेवा योजनाधिकारी श्री PS परब हेमी केले. तसेच व्यवस्थापन शारीरिक शिक्षण अध्यापक श्री संजय गौडा हेमी केले. प्लास्टिक हटाओ, प्लास्टिक हटाओ, दुनिया बचाओ, दुनिया बचाओ. प्लास्टिक बचाना है, पर्यावरण को बचाना है, प्लास्टिक को जड़ से मिटाना है, धरती को जड़ से मिटाना है. कदम कदम से प्लास्टिक हटाए, कदम कदम से प्लास्टिक हटाए. आओ धरती को स्वर्ग बनाए, आओ धरती को स्वर्ग बनाए. प्लास्टिक हटाओ, प्लास्टिक हटाओ, दुनिया बचाओ, दुनिया बचाओ. एक नजर घाला बुधवारच्या पंचांगाचेर. आयचे इतलत न्यूज मुखेल न्यूजा खातीर पळयत रावा कारवार न्यूज कोंकणी. देव बरें करूं. कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा.